खेकडे खायला जाऊया बोला. खेकडे आणले विरारच्या मार्केट मधून आणि चला गरमागरम खेकड्याचा रस्सो वाढूक सुरुवात करूया. कोण कोण येतली ती या बाई. एक पेंदो आणि एक डेंगो इलो आहे ना सुरुवातीकच. हा असं वाटतं ना कधी एकदम या खाव. एक नंबर खरंच खेकड्याचा सार म्हणजे कोकणातला स्वर्ग. आणि त्याचा कलर ते का मॅच झालो. होय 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 मस्त भगबो भगबो कलर रशाक मॅच झालो. होय ना. आता कांदो होयो ना गो जरा. होय ना झणझणी तसो रश्या बरोबर आणि लिंबू पण वायच लिंबू पिळू होया. भाकरी नाही ते भाकरीच्या जागी काय कर. भाकरी नाही गो मी सकाळी पोळी केलेले नाश्त्याक. होय ना मालवणी पोळी आंबोळे पण आंबाळे ना कधी तुम्ही खाऊन बघा असे. आता शेवटाक आपलो भात. हा डेंगो म्हणते डेंगो म्हणते अजून बरा दिसतात. दुसरी बाई म्हणते आणि ही ताट नेऊन सरळ 601 दिया रसू मैफिल जमली आहे. कशासाठी स्पेशली या खेकड्याच्या रश्श्यासाठी. मटन नाही काय नाही आज झणझणीत खेकड्यांचा रस्सो. कॅमेऱ्याकडेच माका तशी सर्दी पण झाली आणि माका खेकड्याचा रस्सो खाऊन माझी सर्दी भागूची. हा बरोबर खेकड्याचा रस्सो सर्दीवर रामबाण उपाय. हा करूया सुरुवात. आता खेकड्याची रेसिपी थोडी मालवणी चेडू अजिबात घाबरत नाही. बाकी सगळी पोरा घाबर. लाल पाकाचे खेकडे नाही गावले. विरारला बहुतेक काळ्याच पाकाचे असतात. लाल पाकाच्या साठी वाईज लांब जाऊ खया पालघर. हा त्याच्यासाठी बघूया दुसऱ्यांदा गेलो तर गावले तर लाल पाकाचे आणि गावी असतात काळ्या पाकाचेच असतात गावात. आता खेकड्याची नाही मेन आमचे साफ कोण करतेले माहितीये. हे मटन बिटन सगळं साफ करतो. आता हे खेकड्याची खेकडे बघले म्हणजे जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी होत बरोबर 9 जणांना. चावता बघ कसं रोवला तो छान रोवला. हा बस मग अशी कापतो आम्ही. अरे बघा तरी पण त्या डेंग्यामध्ये जीव आहे. हलतो बघा डेंगे बघा. म्हणजे मग बाकीचे तोडायला बरे ना म्हणून म्हटलं पहिले हेच तोडायचे. तो चावता. माझे बाबा आहे ना गावात असे धरतात आणि पहिलं ह्यो डेंगो मोडतात. असे असे मोडतात. इलो आवाज इलो ना कारण हे डेंगे चावतात ना. ह्या डेंग्यान कुर्ली चावता खेकडो. बाबा आमचे कुर्ली म्हणतात. एका डेंग्यान एक टंक मारल्या ती गेली हात धुवू. आता आमचे प्रयत्न चालू होते. जोरदार प्रयत्न चालू. शेवटी तुमच्यावर पाणी येणार आणि शेवटी सर्वांचं झाल्यानंतर पण मी तयार होईल. हळद लावली बघा. बाबा पण बघतो वरसून ऐक चावलं ते. आता मेन बारी येईल याची. हो बघा उभो मागा बघू कसा अटॅक करूच. चुकीचा निघाला बाजूने तोडते. माझी मम्मी तर बघितलं नाही नाही म्हणतं सगळ्यांनी हिंमत केलीच केली. माझ्या वाटीचो मी नीटी केले. आता त्यांनी 9 माणसांनी आपापल्या वाटीचो नीटी केला. मी 3 केलं. तिसरं चालू आहे माझं. आपण बांधलेले आहोत तरी आपण एवढी घाबरत. कारण आमचे भावाजी आहेत ना आंबे पाठवल्याने ते हे बघा चावता माका बोलता येतं ते ना. ते आपल्या ओव्हनचे हँड ग्लोव्ह असतात ना ते घालतात जाडे जाडे आणि त्याने डेंगे पटापट मोडतात. एव्हा ना त्यांचे शिजक पण गेले टाकलीच टाकलाय. मला भीती वाटते. आज एक चावलो. आता चावलो. लय चपळ आयो. तू रशी सोडू नको चावेल तो. पहिला माझ्या मते तर हा चावणाराच तोडायला. आता बांधलाय म्हणून काय नाही तर पहिला चावणाराच तोड. डेंगेत दाबून तोडायचे असतात. तोंड असा दाबायचा आणि वडूच असता. ह्या असा बुतूर नख घालून ह्या त्रिकोणी असता ना तर काढूचा असता. पहिलं तोडले हे बघा असा
असा पेचला पेचला की बघ असा बाहेर आणि मग ह्या असा शिंपल्यांसारखा खोलायचा. त्यातलं चमच्यान घाण काढू या. आता खेकड्याचे डेंगे काढून झाले चावणारे डेंगे आणि बारके डेंगे. आता कसे खोलायचे आणि साफ करायचे ता दाखवतो. आता ह्या त्रिकोणी आता आधी काढतो. ह्या काढले आधी जरा टाकून देतोय आणि हैसून आता खोलतोय. ताजे आहेत ना त्याच्यामुळे खेचत नाहीत पटापट. या घेऊन साफ करायचा चमच्यान. हे त्यांची शी असता शी असता पिवळो पण असता ह्यो पण प्रकार असा बघा. त्याची क्रिया चालू आतमध्ये जिवंत पडपडता. मेलेले खेकडे नाही कधी घ्यायचे जिवंतच घ्यायचे. त्यांना वास येता नाही तर मेलेले असतील ना खूपट वास येतात म्हणून जिवंतच आणायचे. हे डेंगे ते वाटायचे. हे वाटायचे नाही ते हे अख्खे घालायचे आणि त्याचे हे पातळ डेंगे आहेत ना हे वाटायचे आणि ह्याचं गाळ काढून घेत रवायचो. जसा आपण खोबऱ्याचं चौकाट तसं. चला आता धुवल्यापासून सुरुवात. आणि हे जी घाण ही आता टाकून द्यायची. हा बघा अंजली पिशवीत टाकतात. ज्या खेकड्याच्या झाडीतून दिल्या त्यात नाही. आता ही झाडी ही पिशवी होती वर त्याच्यात आम्ही साफ करत होतो ना तर सर्वजण वाटप करून ठेवल्या. आता खेकड्याचे डेंगे साफ करून झाले ना. आता दाखवतो खेकड्याचं रस्सा कसं करायचं. हे आता मी 3-4 पाण्यातून धुवून घेते आणि अंजलीकडे वाटूप देते. मध्ये मध्ये शिल्पा येतं ना त्याचा माहेरचं नाव शिल्पा. डेंगे 4-5 पाण्यातून स्वच्छ धुतले ना कारण हे खाडीमध्ये वगैरे असतात ना. आता नळ करू चोप बारीक एकदम आणि या धुवून घ्यायचं. हे बघा वा त्या नळाखाली. अरे वा मस्त झाले हो लगेच स्वच्छ बघा. हां हे खायचं असतं पण त्याच्यासाठी एवढी मेहनत पण असते. हो ह्याचे 2 तुकडे पण करतात. मोठे असतात असले तर 2 ह्याचे 2 तुकडे करतात. हे साफ करून घेतात तो सर मी हे गरम मसाला भाजतोय. गरम मसाल्यामध्ये मी 5 ते 6 मिरी घेतलाय. लवंग घेतलाय 3-4. नंतर हे जायफळ दालचिनी थोडासा एकदम खसखस घेतलाय. ही चक्री घेतली आहे आणि धने घेतले आहेत. हे सगळं मी एकत्र भाजून घेतोय. आमच्या मसाल्यात मालवणी मसाल्यात गरम मसालो असा पण आता खेकड्यांसाठी जरा जास्त लागतं ना गरम मसालो म्हणून यो ॲडिशनल घालतो आम्ही. तवो घेतलाय विड्याचो भाजूसाठी. आता मिरी आणि लवंग टाकलंय जरा परतून घेतोय. जायफळ दालचिनी मस्त सुगंध येऊ लागलो. खड्या मसाल्यात सुगंध भारी येतात. चक्री टाकलंय धने टाकतोय सगळ्यात शेवटी बारीक आणि लगेच भाजतात ना धने म्हणून त्याला सगळ्यात शेवटी टाकलंय. गॅस बंद केला तरी आता गॅस बंद करतलंय आणि मग खसखस टाकतलंय शेवटी. आता खसखस करापता ना खसखस नाही तर. हा जरा वेळ परततोय कारण तव गरम आहे. माका माझ्या आजीने शिकवल्या आणि आता गेलेल्या लॉकडाऊन मध्ये तेव्हा आई करीत होती तेव्हा बघित होते. हा ना हा चिन्मयीच्या जन्माच्या वेळेला ना. होय होय तेव्हा मी प्रेग्नेंट होते. आई जास्त खाऊ देत नाही होती तरी पण गपचूप ना गपचूप खायच होतं. तरीच चिन्मय लाळ गाळत नाही. नाही तर आमचं सिद्धार्थ ना झोपेत लाळ गाळता काहीतरी राहुला याचा खाऊचा. लपून खायच होतं. आई करून ठेवायची मी लपून खायचंय. आई बोलायची खाऊ नको गरम पडत. आता झाला हे असंच ठेवूया. वाटप तर काय आमचा तयार असा सरोजने मगाशी केलाय ना तयार. गरम मसाला पहिला वाटून घेऊया मग त्याच भांड्यात गरम मसाल्या म्हणजे खोबऱ्याबरोबर ह्या वाटूया. ह्या कमी लागायचा नाही ना मिक्सरच्या. पण विरारला लाईट जाता त्यामुळे ही तयारी करून ठेवलेली बरी असता. आणि टायमाक पाहुणे येले तर काय घालणार पातळ फळकवणी म्हणून आपला वाटप करून ठेवता. गरम मसालो भाजलो ना खडो मसालो तो घालूया. पाणी न घातल्याशिवाय वाटलंय म्हणून बघा मस्त झाला. आता पाणी घातल्यावर मस्त एकदम बारीक होत. साफ करून झाला धुवून झाला सगळा झाला. आता चेचणार होतच ना. चेचणार होतोय पण आता दगड नाही. पाटो खाली आहे एकदम सोप्याच्या खाली. काढूक लय वेळ लागत. शॉर्टकट आयडिया केलंय. मोठे मोठे डेंगे काढले. मोठे डेंगे असेच सांबाऱ्यात घालूया ना वहिनी. होय होय मिक्सरच्या भांड्यात आधीच पाणी घालून घेतलंय. गाळून घ्यायचं ना. धुवून कडाबिडा धुवून घेते सगळी एकत्र करून घेते. आता या गाळणीनं असं खाली गाळून घेतोय कारण ह्या डेंग्यांमध्ये जास्त असा सत्वा असं माझी आजी म्हणायची. याचा पाणी पडता ना डेंग्यांचा
ते एकाच रशात चव भारी येत आणि त्या रशाचं पाणी पिऊचं असतं एकदम भरपूर. सध्या तोंडात पाणीच सुटला. पाणी काय नाकातून पण सुटला. मला आज जरा आराम. आज अंजली आमची. हे बघा असं. आणि बाकीची बघा कशी तयारी करून ठेवली आहे. वाटप एकीकडे, मोठे डेंगे ते साफ केलेलं. आता काय फोडणीत दिलं काय झालं. कच निघाली ती डेंग्यांची. हा नाही तर ही खशाक खेप. ही खशाक लागतली पिवण खातं लवला तेव्हा. असं हे गाळून घ्यायचं करायचंच. पाणी थोडं घालून वाटलंच ना. हो पाणी घातलंय आणि पुन्हा भांडा स्वच्छ धुवून त्याच्यातच घातलंय पुन्हा पाणी. आता पुन्हा गाळतंय. खाली काय कसरवली आहे ना थोडी थोडी. असात नसात ती जाऊ दे. बघ किती आती बघ दाखवते. शेवटी दाखवते तुमका. हे बघ. अरे बाप एवढी कसरवलेली. आता फोडणीची तयारी. आधी गॅस पेटवतोय. फायनली चला आता टोप तापलो चांगलो. खूपच तापलो रे बाबा. हातचा चोपल्यात घालू बघा. तरी हे छोटे मोठे ऍक्सिडेंट ना याचा व्हिडिओ सुद्धा आम्ही करतलो. या बघा छत्री धरू होई. आता छत्री पावसाची छत्री होय धरू भैया. काय ह्याच्यात पाणी रवलेलं वाटतं. पाणी रवलेला. तेलाची बॉटल घासलेली ना पाणी रवला. गेला गेला ना. शांत झालो. हा, आता येते जवळ बाबा. माझी आजी कधी पण ठेचून घालायची म्हणून ती म्हणायची ठेचून चव चांगली येतात. आणि आताचे चिरून घालतात दादा. त्या ठेचलंय लसूण. आता घालतोय तेच पत्तो तेलात. आता आल्या लसूणची पेस्ट घालायची. आधी काय आल्या लसूणची पेस्ट नाही घालायची होती पहिली. आम्ही अगदी आधुनिक पद्धतीने तापलो. आता लसूण घालतोय. गॅस बारीकच ठेवायची. आधीच काही पाऊस पडता. तेलाचा पाऊस पडता. कांदो घालतोय. बारीक चिरलेलो कांदो घेतला. एक कांदो बारको एकदम चिरलेला. आता जरा रंग बदलू पाहिजे. कांदो घातलाय. कांदो मोठ्याच गॅसवर परत चालय. नाही तर चव गोडूच होत ती कांद्याची. ती पहा ही तुमच्यासाठी खास. मसालो घालतोय 2 चमचे. आमचं मालवणी मसालो 2 चमचे घालतो. तुम्ही ऑर्डर करून घरी मागवून घेतले तोच मसालो. आता ह्यो पण जरा मोठ्या गॅसवरच परततोय तेलात. फक्त ढवळत रवायचा. खरगार द्यायचा नाही. खराब तलो आणि काळो पडतलो. वाटप घालतोय आता. 2 चमचे 3 चमचे 4 चमचे 5 चमचे पोह्याचे चमचे 6 चमचे 7 चमचे 8 चमचे. अजून एक घालगो. 9 माणसांका 9 खेकड्यांका 9 चमचे 9 घाल. एक रवला 9 खेकड्यांका 9 नको अंगार अशी रसो. माहित पडलं. अजून मग घालतोय बाय. हा एक घाला. तुम्ही गप रावायची नाही. नाही तर तो रागवतलो ना 9. अरे बाबा 9 म्हणतो 12 घातले ना. नाही गो ते बारके होत. काय कलर इलो. आणि मी मोठ्या गॅसवरच परततोय हा खोबरा. सुगंध छान येत आहे जो. आमची आई अशी करता. हा माझी आजी करायची. आजीचा बघून आता आई करता. मोठ्या ह्याच्या आगीवरच परतून घेण्याची मजा. आता ह्या डेंग्यांचा पाणी गाळून अर्क गाळून काय मजा नाही घेतलेलं. बाबा. कधी येतं लोकड. येतलो. आता तू बारीक गॅस केलो. वाट बघलास तर लवकर नाही येतलो. वाट नाही बघलास झालं पण तोंडात पाणी इला बाई. इलो बाई कड इलो. कड इला काय करूया. आता बाई हे काय डेंगे कधीपासून वाट बघतो. होय ना. सोड. आता वाईस ढवळून घेतोय. रटमटला वाईस पाणी लागतं लागो. लागतं ना पाणी. खूप पाणी वाया. आता हे काय करतोय. पाणी ठेवलंय. ह्याच गरम होतला पाणी तास घालूचा आतमध्ये. पाणी वर ठेवलंय. अजून एक घालूचा. काय ते का म्हणतात. पेंदो. गाळलेली जागा भरल्यान. पेंदो. अंजली पेंदो घालूचा. मगाचपासून मी विचारलंय तुमका 4 वेळा. ह्या कित्याक घेऊन बसल्यात मांजर. ता आणि मी वाट बघतो. कशाची. ता पण हलणार आहे आणि मी पण नाही. तक धरून बसलो.
अरे पण एक उखाणं घेऊ होतं ना. उखाणं नाही आता किटेंगे साफ करता करता सुचला. आईच्या बोटातून हिला रक्त, आईच्या बोटातून हिला रक्त. आता बघूया कोण करता खेकड्याचं रसो फस्त. होय ना, त्याला काय दिलं देव पेंडो बांजर. हय धरतय आणि हय धरतय. होय बाई. गेला भुतूर पाणी तर चाला. उकळता चांगली उकळी येतात. मस्त. तेच पत्तो वर इलो, कलर भारी इलो. चांगला उकळता ढवळून बघूया. उकळलेल्या ह्याच्यात कलर बदलले, हा, बदलले. लाल झाले काळ्याचे. लाल झाले हे काय? असेच ते दिसतात ना गो हॉटेलमध्ये हा. गेले होय, काय. होय. अजून ता घालूचा पेचलेलं पेंदो खेकड्यात शिजक जास्त वगत लागतं काय गो. लागतं. डेंग्याच्या डेंग्याचं भुतूरसून लागता. भुतूर मांस असता ना तशी जागवाया. म्हणून डेंगे आधी घालायचे. म्हणून डेंगे आधी. ह्या नाही, ह्या पटकन शिजता. पेंदो आणि या गरम पाणी ठेवलं होतं घालूया. मस्त ग, एक नंबर. आता ह्या गरम पाणी. आता रशे पिणाऱ्यांका होया ना म्हणून. 2 वांद्रे उभे आहेत तकडे. ही एक आणि मी एक. म्हणून पावसाळ्यात काय खेकडे आवर्जून खावा. बघा मस्त कड आला बघा. कढीलो सगळा झाला घालून. आता राजो शेवटी चवीचो राजो. चवीतो राजा मीठ आणि मी हातान मीठ घालतो. आणि हातासरशी हातचा राखूनच घाल, कारण खेकडे खारट असतो. खाडीयेतले आहेत ना, गोड्या पाण्यातले नाही ते हा. खेकडे, खाडीयेतले. खाडीयेतले आहेत. म्हणून गोड्या पाण्यातले का जरा असला तरी चालता मीठ, पण हे खाऱ्या पाण्यातले असल्यामुळे मी मीठ जरा कमीच घातलंय. आता शिजला की नाही तर दाखवता. हात भाजता म्हणून जरा हळूच बोलता आणि मध्ये मी करू तसा श्वास बोलता. घेतोय, दीर्घ श्वास घेतोय हात भाजताना म्हणून हे हा, बघा. शिजला. शिजला. हा ना. चला आता वाढूया. गॅस घालूया आधी. आधी गॅस बंद करूया. चला गरमागरम खेकड्याचा रस्सो वाढूक सुरुवात करूया. कोण कोण येतली ती या बाई. एक पेंदो आणि एक डेंगो इलो है ना सुरुवातीकच. सुरुवातीकच. हा हो, असं वाटतं ना कधी एकदा मी खाव. एक नंबर खरंच खेकड्याचा सार म्हणजे कोकणातला स्वर्ग. आणि हा त्याचा कलर ते का मॅच झालो. होय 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 मस्त भगबो भगबो डेंग्याचा कलर कलर रशक मॅच झालो. होय ना. आता कांदो होयो ना गो जरा होय ना. झणझणीत असो रश्या बरोबर. आणि लिंबू पण आणि होय वर ना. वायस लिंबू पिळू होया. भाकरी नाही ते भाकरीच्या जागी काय कर. भाकरी नाही गो, मी सकाळी पोळी केलेले नाश्त्याक. होय ना. मालवणी पोळी. आंबोळे पण मस्त आंबाळे. लागतात ना, कधी तुम्ही खाऊन बघा असे. आता शेवटाक आपलो भात. भात. हा डेंगो पण ठेव बरं डेंगो दिसत. फंटे अजून बरा दिसतात. नाहीतर दुसरी बाई म्हणते आणि ही ताट नेऊन सरळ 601 दिया. बघा आम्ही शिंपल्याच्या थाळीचा ताट दोघांनी वाटून खाल्लाय. तर अंजली राहिलो थोडस राग म्हणतात तुम्ही दोघांच बनवून खाल्ल्यात. मग म्हणून म्हटलं आज खेकड्याची थाळी अंजलीकडे बनवूया. तसं माझ्या तोंडात शिल्पाच येतात. आज आम्ही हे ताट तिघा वाटून खातलो. नाही 3 तिघात काम बिघडलं. अजिबात नाही. हा. साशीच्या नावान केलेला आता सासूच खातली म्हणजे आईच खातली. आणि सरोजाक झाला ना तर ही जी खड आहे ना तो भात भरान वया. हा मग ते आपण त्याच्यासाठी त्याचा अर्ध होयो. त्या आईच्याच वाटणीचा. होय ना. तिका 1 वाटी मुदच भात लागतात. चला आता अशा प्रकारे या खेकड्याचं सार तुम्ही पण करून बघा. आमच्या मालवणी मसाल्यात मिळतात. आणि परत किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काय नेहमी हसत राहा. खेकड्याचा रसो या पावसाळ्यात करून खात राहा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. हा धन्यवाद. बघा लोक विचारतात फायनली सांगते बघा 1 2 आणि मी 3 बाई मजा आहे ना माझं मधलं त्याच्यामुळे नंबर. ह्यांकाच सांगते ना साचेच्या हातात नेऊन द्या. आणि माका ती ताच म्हणता स्नेहानं बोलूक येत नाही. मोठी गया हा, चल्ली मोठी. चल्ली मोठी. हा जरा. बरा झाला. हा? बरा झाला. मस्त झाला झणझणीत. झणझणीत झाला. पण भयो भातात रसो भयो. भातात थोडा पडला. भातात रसो कमी पडलो. ते काढलेला जागा भरा रवला ना. हा मजा येईल. एक आणलोय मी. आता आता मजा येईल. होय ना. हा. आता मजा येईल. आता खावा. आता ह्यो जो उरला ना तो मी भरपते. मगाशी मगाच बसून रवले तग धरून नांगरीत ठेवून.
असं रसं करा आणि तुम्ही बघित राहा. क्या याची मी आता चांगलं लागलो तुम्ही काय बोलणारच नाही.